गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. नाव काय तुमचं? परागा कुंडीराम जाधव. गाव? जाधव जवळा, तालुका? केज, जिल्हा बीड मधून बोलतात? हा, जिल्हा बीड मधून बोलतात. बर. काय आज काय दुखत होतं तुमचं? मला सर्दी होती लई. हा त्या सर्दीमुळे सारा दवाखाना केला पण कुठं फरक पडा नाही. हा आणि मग मुलांना आमच्या गोळ्या आणल्या. हा मग त्याच्यापासून चांगला फरक पडा. मला कफ होतात छातीमध्ये. छाती जाम झाली होती सगळी. हा, छाती सारी जाम झाली होती. त्याच्यामुळे ह्या गोळ्यानं चांगला फरक पडा. हा आणि पुन्हा नंतर गुडघं चमकत होतं, हात चमकत होतं. त्या गोळ्या खाल्ल्यापासून चांगला फरक पडा. हा मग आता किती किती गोळ्या खातात? आता 2-2 खाते गोळ्या. त्या हिरव्या 2 खाते आणि त्या दुसऱ्या 2 खाते. हा 4-4 गोळ्या एका टायमाला एका टायमाला किती खाते. दिवस झाले खातात आता? आता 3-4 महिने झाले कंटिन्यू गोळ्या खातात? कंटिन्यू गोळ्या खातात. मग आता कसं वाटतंय तुम्हाला? आता चांगलं वाटतंय, चांगलं काम करते. आता पहिलं उठ वाटत नव्हतं. सर्दी हे कमी झाली? सर्दी हे समधी कमी झाली. छातीतला कफ सगळा कमी झाला? सगळा कमी, बाहेरच निघून गेला त्या गोळ्यानं. टाचा हे दुखत होते? टाचा दुखत होत्या, कुरूप होतं ते नीट झालं. 2-3 कुरूप होते ते नीट झाले. टाचा दुखता राहिल्या. त्या गोळ्या खाल्ल्यापासून समजा चांगलं झालं. मग काय सांगणार तुम्ही लोकांना आता? आता ही मी ह्या प्रत्येकाने गोळ्या खावाता, यानं चांगला आजार कमी होतोय. ते पायाला किती होते टाचा हे दुखत होते? कुरप लय. ह्या पायाला 2 ह्या पायाला 2 कुरप होती. कुरप ते औषध गोळ्या खाल्ल्यापासून चांगले झाले कुरप. आणि टाचा बी चांगल्या झाल्या. उरलेला टाचा होत्या, हातापायाला गोळे येत होतं ते पण आता येत नाहीत. म्हणजे आता आराम वाटतंय? आता आराम वाटतोय. आता काम करते चांगलं. आता प्रत्येकाने हे खायला पाहिजे. आणि भाकरी सध्या त्याच्यापासून जेवण चांगलं जातं. झोप ही चांगली? झोप ही चांगली येते. झोप सध्या येत नव्हती, पण ह्या गोळ्या खाल्ल्यापासून चांगली झोप येते. बरं. म्हणजे प्रत्येकाने खाया पाहिजे? प्रत्येकानं खाया पाहिजे. ह्या आरोग्यासाठी आरोग्यासाठी हे चांगले. दवाखान्यातलं तर गोळ्या चांगल्या नाहीत, ह्या चांगल्या लय मस्त गोळ्या आहेत. दवाखान्यातल्या तात्पुरत्या आहेत का? तात्पुरत्या दवाखान्यातल्या. आणि ह्या गोळ्यानं समजा रोग बाहेर निघून जातो.